Now, next topic is Argand diagram or a complex plane. Suppose z is equal to x plus iy in any complex number, then this complex number may be shown in a plane like this, where x axis is a real axis, means real part of z or complex number. X and y both are real numbers, where I is equal to the root of minus 1. It already is available. आहे इथे काय आहे का कॉम्प्लेक्स नंबर असेल त्याला आपण x plus i minus 1 लिहिलं x plus i y इक्वल टू कॉम्प्लेक्स नंबर देन दिस x एंड y बोथ आर रियल नंबर्स कैन बी रिप्रेझेंटेड बाय पॉइंट सपोज इट इज टू बी p विथ x कोऑर्डिनेट इज स्मॉल x y कोऑर्डिनेट स्मॉल y देन x plus i y कैन बी रिप्रेझेंटेड एज लाइक x x comma y that is ordered pair of x coordinate and y coordinate x is real part y is coefficient of I, that is imaginary part. Like on the plane here, suppose x is a real axis and y is imaginary axis. म्हणजे x axis वर आपण real part define करू आणि y axis वर imaginary part define करू आणि म्हणून याला x ला real axis y ला imaginary axis असं नाव देऊ. तर p जो पॉइंट आहे त्याचे तर कोऑर्डिनेट आपण x ला असे घेतले तर ही जी लेंथ आहे इथपासून इथपर्यंत म्हणजे x axis पासून ते पॉइंट p पर्यंत दैट इज y imaginary part of z. त्याच्यानंतर y axis पासून ते पॉइंट p पर्यंत दैट इज x x axis चा x कोऑर्डिनेट किंवा पॉइंट p चा x कोऑर्डिनेट म्हणजे जो y axis पासून या p पॉइंट पर्यंत जे काही डिस्टन्स आहे ते डिस्टन्स म्हणजे x दैट इज x कोऑर्डिनेट ऑफ पॉइंट p त्याला म्हणू आपण रियल पार्ट ऑफ z. तर हे कॉम्प्लेक्स नंबर हा प्लेन वर डिफाइन करताना आपण x आणि y या ऑर्डर्ड पेअर मध्ये घेतो तर तो जो पेअरिंग आहे तर ते जे सिस्टम आहे दैट इज नथिंग बट आर्गन डायग्राम ऑर कॉम्प्लेक्स प्लेन. म्हणजे तुम्ही असं लिहू शकता अ डायग्राम व्हिच रिप्रेझेंट्स कॉम्प्लेक्स नंबर बाय पॉइंट्स इन प्लेन. म्हणजे कॉम्प्लेक्स नंबर जर आपण पॉइंट पॉइंटच्या फॉर्म मध्ये आपण जर रिप्रेझेंट करू शकलो देन दैट विथ रेफरन्स टू द रियल एंड इमेजिनरी एक्सिस इज कॉल्ड आर्गन डायग्राम ऑन कॉम्प्लेक्स प्लेन. तर याचा शोध जो लावलेला आहे तो आहे एक मॅथमॅटिशियन जॉन रॉबर्ट आर्गॅन आणि त्याच्याच नावावरून याला ते आर्गॅन डायग्राम किंवा कॉम्प्लेक्स प्लेन असं म्हटलेलं आहे. फॉर एक्झाम्पल आपण जर घ्यायचं झालं तर 1 2 समजा एखादा पॉईंट आहे ए बी द पॉईंट विथ कॉर्डिनेट 1 2 मग याच्यावर आपण याचा कॉम्प्लेक्स नंबर तयार करू शकतो 1 + 2 r. समजा बी नावाचा एखादा पॉईंट आहे आणि त्याचे कॉर्डिनेट जर असतील -4 3 तर आपण ते कॉम्प्लेक्स नंबर तयार करू शकतो -4 + 3 r किंवा कॉम्प्लेक्स नंबर समजा दिला असेल 2 + 3 r इथून आपण त्याचे कोऑर्डिनेट्स फाइंड आउट करू शकतो 2 3 म्हणजे हा झाला कॉम्प्लेक्स नंबर आणि हा झाला प्लेन वरचे त्याचे पॉइंट्स 2 3 म्हणजे 2 हा x कोऑर्डिनेट असेल 3 हा y कोऑर्डिनेट असेल तो रियल पार्ट आहे तो झाला रियल एक्सिसचा पार्ट हा जो इमेजनरी पार्ट किंवा इमेजनरी जो आय नंबर आहे त्याचा तो कोइफिशियंट आहे या ठिकाणी 3 या ठिकाणी 2 या ठिकाणी 3 तर हा झाला त्याचा इमेजनरी पार्ट तर तो जाईल वाय एक्सिस. अशा पद्धतीने आपण कॉम्प्लेक्स नंबरचं फॉर्मेशन पॉईंट फॉर्मॅटमध्ये म्हणजे प्लेनच्या फॉर्ममध्ये लिहू शकतो किंवा प्लेनवर समजा एखादा पॉईंट घेतला त्याला कॉम्प्लेक्स नंबरमध्ये पण कन्वर्ट करता येऊ शकतं. ठीक आहे, त्याच्यानंतर बघू आपण मॉड्युलस ऑफ झेड. Now modulus of z. So modulus of z means what? Suppose z is equal to a plus ib is any one of the complex number where a b belongs to real number, a capital R. Then mod of z or modulus of z is denoted by mod z. Two parallel lines charged with radii of small z, that is mod of z or modulus of z. याला परत एक दुसरं नोटेशन आहे सपोज इट इज टू बी स्मॉल r. And the value of r or values for mod of z is under root of a square plus b square. आता एक कसं येतं ते सांग. Suppose this is a point p with coordinate a and b. आता जर z हा कॉम्प्लेक्स नंबर आहे एक्स आय च्या फॉर्म मध्ये तर याला आपण पेअर फॉर्म मध्ये लिहू शकतो और कोऑर्डिनेट फॉर्म मध्ये लिहू शकतो दैट इज a. आता a डिस्टन्स आणि b डिस्टन्स आणि याचा जो डायगोनल आहे that is r. This is distance of point P
from origin, that is R. This is x axis and this is suppose y axis. Okay. Now this is x coordinate, so this is value of A. Y coordinate is B, so this is B. एवढं डिस्टन्स जे आहे ते A आहे, याचा P चा x कोऑर्डिनेट A आहे. एवढं जे डिस्टन्स आहे ते B आहे, म्हणून P चा y कोऑर्डिनेट B आहे. आणि हा जो ओरिजिन पासूनचा डिस्टन्स आपण जर विचार केला, ओरिजिन पासून पॉइंट P पर्यंतचा जो डिस्टन्स आहे दैट इज सपोज R. आता z ला आपण डिफाइन करतो a + ib अशा पद्धतीने. मग a + ib ला आपण कोण पॉइंट फॉर्म मध्ये किंवा प्लेनच्या फॉर्म मध्ये किंवा कोऑर्डिनेट फॉर्म मध्ये जर ऑर्डर्ड पेअर फॉर्म मध्ये लिहायचं झालं तर P इज अ पॉइंट विथ कोऑर्डिनेट AB असं लिहू शकतो. ठीक आहे. आता बघ, बाय युजिंग डिस्टन्स फॉर्म्युला, बाय युजिंग डिस्टन्स फॉर्म्युला, डिस्टन्स बिटवीन OP इट इज सपोज टू बी R, देन बाय युजिंग डिस्टन्स फॉर्म्युला आपण असं लिहू शकतो अंडर रूट ऑफ A मायनस 0 होल स्क्वेअर प्लस B मायनस 0 होल स्क्वेअर, दॅट इज सिंपल R. डिस्टन्स फॉर्म्युला जो वापर करतो मी तर किंवा पायथागोरसचा जर यूज केला, थेरम ऑफ पायथागोरस जरी आपण यूज केला तरी सुद्धा आपण आर ची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करू शकतो. आर स्क्वेअर इज इक्वल टू वन साइड स्क्वेअर प्लस अनदर साइड स्क्वेअर, म्हणजे हाफ मीटर स्क्वेअर इज इक्वल टू वन साइड स्क्वेअर प्लस अनदर साइड स्क्वेअर. ठीक आहे ना. आर इज इक्वल टू, म्हणजे आर स्क्वेअर इज इक्वल टू ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर. आर इज इक्वल टू अंडर रूट ऑफ काय आहे, ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर. तर तुम्ही कोणत्याही पद्धतीने विचार करू शकता, म्हणजे पायथागोरस थेरम अप्लाय करा किंवा डिस्टन्स फॉर्म्युला अप्लाय करा, आपल्याला आर ची जी व्हॅल्यू आहे ती आर ची व्हॅल्यू काय मिळेल, अंडर रूट ऑफ ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर, अँड धिस आर इज नथिंग बट द मॉड ऑफ झेड ऑन मॉड्युलस ऑफ झेड. पॉइंट बी दॅट ए बी रिप्रेझेंट अ कॉम्प्लेक्स नंबर झेड इज इक्वल टू ए प्लस आय बी इन द प्लेन फॉर्म ऑन द कोऑर्डिनेट फॉर्म. सो आर इज इक्वल टू मॉड झेड इज इक्वल टू अंडर रूट ऑफ ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर. एक फॉर्म्युला फक्त लक्षात ठेवायचा आहे, मॉड झेड ची व्हॅल्यू काय असायला पाहिजे, अंडर रूट ऑफ ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर. कशी निघते, अशा पद्धतीने निघते. एक तर डिस्टन्स फॉर्म्युला अप्लाय करू शकतो किंवा आपण पायथागोरस थेरम अप्लाय करू शकतो. अँड मॉड झेड इज नथिंग बट द डिस्टन्स ऑफ पॉइंट पी फ्रॉम द ओरिजिन, वेअर द पॉइंट पी रिप्रेझेंट अ कॉम्प्लेक्स नंबर झेड. ज्या ठिकाणी पॉइंट पी हा कॉम्प्लेक्स नंबर रिप्रेझेंट करेल त्या ठिकाणचा पॉइंट पीचा ओरिजिन पासूनचा जो काही डिस्टन्स आहे तो डिस्टन्स म्हणजे मॉड ऑफ झेड. त्याच्यानंतर येतं आर्ग्युमेंट ऑफ झेड. आता आर्ग्युमेंट ऑफ झेड म्हणजे काय आहे ते बघूया. आर्ग्युमेंट ऑफ झेड, आर्ग्युमेंट ऑफ झेड मीन्स व्हॉट, इफ ओपी मेक्स एन अँगल थीटा विथ द पॉझिटिव्ह डायरेक्शन ऑफ एक्स ऍक्सिस, तर हा जो ओपी आहे हा काय करतो, अँगल तयार करतो कोणाशी, पॉझिटिव्ह डायरेक्शन ऑफ एक्स ऍक्सिस सोबत. सो दॅट थीटा, दॅट अँगल इज कॉल्ड द आर्ग्युमेंट ऑफ झेड ऑर अँप्लिट्यूड ऑफ झेड, where z is one of the complex number a plus ib, ab belongs to capital R, that is set of real numbers and is denoted by R of z. So this angle theta, measure of this angle theta is called the argument of z. आता theta ची value जर find out करायची असेल तर कशा पद्धतीने find out करता येईल, suppose sin theta is equal to sin theta म्हणजे काय होतं, opposite side upon hypotenuse, काय म्हणजे b divided by r, cos theta is equal to adjacent side of our hypotenuse, म्हणजे काय मिळेल, a divided by r. तर tan theta चा काय फॉर्म्युला निघतो, sin theta upon cos theta. आता sin theta म्हणजे b divided by r, cos theta म्हणजे a divided by r, दोघांचे r कॅन्सल होते म्हणजे काय मिळालं, b divided by a, this is value of tan theta where a is not equal to 0, denominator does not become 0. आता tan theta ची व्हॅल्यू जर b upon a मिळत असेल तर आपण त्याच्यावर थीटा ची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करू शकतो, अँड व्हॅल्यू ऑफ थीटा इज इक्वल टू, व्हॉट इज व्हॅल्यू ऑफ थीटा, सो थीटा इज इक्वल टू टॅन इनव्हर्स ऑफ बी बाय ए. तर हे लक्षात ठेवा, थीटा ची व्हॅल्यू काय दिली आहे, टॅन इनव्हर्स ऑफ बी बाय ए. टॅन थीटा इज इक्वल टू बी बाय ए, देन थीटा इज इक्वल टू व्हॉट, टॅन इनव्हर्स ऑफ बी बाय ए, अँड धिस थीटा or tan inverse of b by a is nothing but r of z or argument of z is equal to theta, म्हणजे थीटा ची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करणं म्हणजे r of z कॅल्क्युलेट करणं. तर दोन पद्धतीचे क्वेश्चन येतील, एक मॉड्युलस ऑफ z फाइंड आउट करा, मॉड ऑफ z फाइंड आउट करा, किंवा argument of z फाइंड आउट करा, असे दोन पद्धतीचे क्वेश्चन येऊ शकतात. आणि एक सिंपल क्वेश्चन आहे,
z जर दिला असेल तुम्हाला a plus ib च्या फॉर्म मध्ये तर आपण मॉडुलस ऑफ z काय फाइंड आउट करू शकतो अंडर रूट ऑफ a स्क्वेअर प्लस b स्क्वेअर आणि अर्गुमेंट ऑफ z काय फाइंड आउट करू शकतो थीटा दैट इज टॅन इनवर्स ऑफ b बाय a. जे काही कॅल्क्युलेशन आहे ते प्रॉब्लेम फक्त बघूच आपण की कॅल्क्युलेशन कसं करायचं ते. फॉर एग्जांपल इथे एक एग्जांपल दिलेला आहे फक्त घ्यायचं 2 plus 2i if z is equal to 2 plus 2i as other said then mod of z is equal to that means under root of 2 square plus 2 square under root of a square plus b square that is 4 plus 4 means under root of 8 means 2 root 4 into 2 is 8 under root of 4 means 2 under root of 8 so mod of z is equal to that means 2 root त्याच्यानंतर आपण कॅल्क्युलेट करू आर्क ऑफ z म्हणजे tan इनवर्स ऑफ b बाय a तर tan इनवर्स ऑफ b बाय a और आर्क ऑफ z इज इक्वल टू arc ऑफ z इज इक्वल टू tan इनवर्स ऑफ b बाय a आता 2 प्लस 2i दिस इज z a ची व्हॅल्यू 2 b ची व्हॅल्यू 2 म्हणजे हा काय tan इनवर्स ऑफ 2 बाय a म्हणजे काय tan इनवर्स ऑफ 1 आता tan इनवर्स 1 ची व्हॅल्यू कशी फाइंड वी नो दैट tan ऑफ pi बाय 4 इज इक्वल टू 1 tan 45 डिग्री ची व्हॅल्यू किती असते 1 असते सो देयरफॉर pi बाय 4 इज इक्वल टू काय होईल मग tan इनवर्स ऑफ 1 हा त्याच्या बरोबर लागेल म्हणजे काय झाला tan इनवर्स ऑफ 1 अपॉन tan मध्ये क्लियर आहे म्हणजे सो pi बाय 4 ची व्हॅल्यू काय होईल tan इनवर्स ऑफ 1 म्हणजे tan इनवर्स ऑफ 1 ची व्हॅल्यू किती pi बाय 4 तर आपण काय tan इनवर्स ऑफ 1 ची व्हॅल्यू काय घेऊ शकतो pi बाय 4 म्हणजे आर्ग्युमेंट ऑफ z इज इक्वल टू हाऊ मेनी पाय बाय 4 म्हणजे तो जो थीटा आहे अँगल कितीचा असायला पाहिजे 45 डिग्रीचा तर अशा पद्धतीने tan इनवर्स 1 किंवा आर्ग्युमेंट ऑफ z ची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करू शकतो. नंतर सॉल्व एग्जांपल आहेत किती बघूया सिंपल सिंपल क्वेश्चन्स असतील आर्ग्युमेंट ऑफ z किंवा मॉड ऑफ z कॅल्क्युलेट करा. फर्स्ट क्वेश्चन इज हियर if z is equal to 1 plus 3r find the modulus or amplitude of z so as given z is equal to 1 plus 3r so on comparing with apna standards ko compare karu z is equal to a plus ib kiwa vi so we get a is equal to 1 and b is equal to 3 हे वाक्य नाही लिहिलं डायरेक्टली लिहिलं तरी चालतं. सो मॉड ऑफ झेड इज इक्वल टू काय फॉर्म्युला अंडर रूट ऑफ ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर सो अंडर रूट ऑफ 1 स्क्वेअर प्लस 3 स्क्वेअर देअरफॉर 1 स्क्वेअर 1 3 स्क्वेअर 9 इज अंडर रूट ऑफ 10 दिस इज मॉड ऑफ झेड. त्याच्यानंतर काय विचारलं एम्प्लीट्यूड ऑफ झेड एम्प्लीट्यूड मीन्स आर्ग्युमेंट सो ए एम पी एम्प्लीट्यूड ऑफ झेड इज इक्वल टू टॅन इनवर्स ऑफ b by a this is the formula argument of amplitude both are same so tan inverse of b by a means tan inverse of b is equal to 3 upon a is equal to 1 so the answer is tan inverse of 3. आता tan inverse of 3 की डायरेक्ट व्हॅल्यू नाही आहे म्हणजे आपला जो ट्रिग्नोमेट्रिक टेबल आहे त्या ट्रिग्नोमेट्रिक टेबल मध्ये जर 3 व्हॅल्यू असते tan साठी तर आपण डायरेक्ट लिहिलं असतं पण आता नाही आहे त्याच्यामुळे हा ऍडजस्ट तसा ठेवायचा. सो मॉड ऑफ झेड इज इक्वल टू काय मिळालं अंडर रूट 10 आणि एम्प्लीट्यूड ऑफ झेड इज इक्वल टू काय मिळालं टॅन इनवर्स ऑफ दिस इज द सिंपल क्वेश्चन. फाइंड द मॉड्युलस आर्ग्युमेंट ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर माइनस 7 प्लस 24 आय माइनस 7 प्लस 24 आय हा सेकंड क्वेश्चन आहे सेम याला अशाच पद्धतीने सॉल्व करा झेड इज इक्वल टू काय लिहू शकतो आपण एक्झाम्पल नंबर सेकंड घेऊ आपण माइनस 7 प्लस 24 आर आता माइनस 7 प्लस 24 आर म्हणजे झाला झेड. आता याचा दर वर्ष कशात करायचा आपल्याला ए इज इक्वल टू पर वर्ष कंपेअर करायला एक तर की आय बी सोबत म्हणजे ए ची व्हॅल्यू माइनस 7 प्लस बी ची व्हॅल्यू 24 म्हणजे इथे तसं होईल माइनस 7 स्क्वेअर प्लस 24 स्क्वेअर आफ्टर कॅल्क्युलेशन जी इलेक्ट मिळते त्याच्यानंतर इथे बी बाय ए म्हणजे इथे बी बाय ए ची व्हॅल्यू काय असेल म्हणजे 24 1 ए ची व्हॅल्यू किती मायनस 7 अशा पद्धतीने आन्सर मिळतो. फक्त कॅल्क्युलेशनचा पार्ट आहे तो मात्र तुम्ही करायला
फॉरमॅट टूल्स आहेत झेड जे काही लिहिले असेल त्याला एल बी जे काही असेल ते आपण फाइंड आउट करू शकतो ए इज इक्वल टू व्हाट बी इज इक्वल टू व्हाट मॉड ऑफ झेड कॅल्क्युलेट करू वॉल रूट ऑफ ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर आणि एम्प्लिट्यूड ऑफ झेड कॅल्क्युलेट करू दॅट इज टॅन इनव्हर्स ऑफ बी बाय ए या एम्प्लिट्यूडच्या ऐवजी आर्ग्युमेंट हा सुद्धा शब्द असू शकतो तर तो मात्र फाइंड आउट करायचा बाकी मग इथे सांगण्यासारखं विशेष काही नाही आहे एक्झाम्पल जर विचार केला तर एक्सरसाइज 1.3 त्याच्यातील क्वेश्चन नंबर 1 सॉल्व करायचा परत एकदा सांगतो एक्सरसाइज 1.3 क्वेश्चन नंबर 1 बस तेवढं सॉल्व करा बाकी करायची गरज नाही हे कॅल्क्युलेशन नाही केलेलं आहे हे कॅल्क्युलेशन तुम्हाला करायचं आहे म्हणजे एवढं लिहायला सोडून द्याला असं करू नका एक्सरसाइज 1.3 क्वेश्चन नंबर 1 तेवढं सॉल्व करायचं त्याच्यानंतर तिसरा टॉपिक आहे कॉम्प्लेक्स ओके क्यू रूट ऑफ युनिटी ठीक आहे क्यू रूट ऑफ युनिटी हा लास्ट टॉपिक असेल कॉम्प्लेक्स नंबरचा चॅप्टर संपून जातो तो नेक्स्ट पिरियड